हाय फ्रेंड्स, आरुस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मिसाळे मासे। तर त्याचे आपण फ्राय करणार आहोत। हे फ्राय केल्यानंतर खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागतात। मिसाळे माशांची फ्राय कशी बनवायची आपण बघून घेऊयात। तर इथे मी मिसाळे मासे घेतलेले आहेत। तर याचे आपल्याला मिशा कापून घ्यायचे आहे आणि पंखही कापून घ्यायचे आहे। या माशांमध्ये अंडे आहेत, त्यामुळे पोट फोडून मी साफ केलेले नाहीयेत। पण तुमच्या माशांमध्ये जर घाण असेल तर ते कसे साफ करायचे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे। त्याची लिंक मी तुम्हाला वरती देते, ते बघून तुम्ही मासे साफ करू शकता। तर इथे आपले सगळे मिशा आणि पंख कापून झालेले आहेत सगळ्या माशांचे। तर हे मासे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। हे मासे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। ज्यामध्ये आपल्याला खूप जास्त काही मसाले वापरायचे नाहीयेत, एकदम कमी मसाल्यामध्ये आपण हे फ्राय केलेले आहेत। तर काय काय मसाले वापरायचे ते आपण बघून घेऊया। ते इथं आपण टाकणार आहोत 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे एव्हरेस्ट मसाला, 2 चमचे लाल तिखट मिरची पावडर। मिरची पावडर इथे मी थोडी जास्तच वापरलेली आहे, कारण मासे म्हटले की झणझणीतच व्हायला पाहिजे। तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची पावडर कमी जास्त टाकू शकता। आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया, पूर्णपणे माशाला लावून घेऊया। तर इथे मला हे माशांचे मसाले कोरडा वाटत आहे, त्यामुळे यावर मी थोडंसं पाणी शिंपडत आहे। जर तुमच्या माशाला व्यवस्थित मसाला लागत असेल तर पाणी शिंपडायची काहीच गरज नाही। मसाले आपले मिक्स झालेले आहे, तर हे मासे आता आपण फ्राय करून घेऊयात। तर मासे फ्राय करण्यासाठी इथं आपण एक तवा गरम करायला ठेवलेला आहे। तो आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे, नंतरच त्यामध्ये मासे फ्राय करायचे आहे। जर तवा जर व्यवस्थित गरम नसेल तर मासे त्यामध्ये चिटकतील आणि मासे व्यवस्थित फ्राय होणार नाही। तर पूर्णपणे तवा चांगला गरम करून आणि मीडियम गॅस ठेवून आणि मगच आपल्याला मासे फ्राय करायचे आहे। तर पूर्ण चांगला गरम झालेला आहे, गॅस इथे मी मीडियम केलेली आहे। तर आता आपण एक एक मासे फ्राय करून घेऊयात। इथे मी एका प्लेटमध्ये रवा घेतलेला आहे, जाड बारीक तुमच्याकडे जो असेल कोणताही घेतला तरीही चालेल। जे मासे आपण मसाले लावून ठेवलेले होते त्यापैकी एक मासा इथं घेऊयात आणि त्याला व्यवस्थित रवा लावून घेऊया। तर चारही बाजूने आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे। तर तुम्ही बघू शकता चारही बाजूने रवा व्यवस्थित लागलेला आहे। आता हा मासा आपण गरम तेलामध्ये फ्राय करायला ठेवूया। तर एक मासा इथं मी रवा लावून फ्राय करायला ठेवलेला आहे। याच पद्धतीने सगळे मासे रवा लावून आपण फ्राय करायला ठेवूयात। सर्व मासे इथे मी फ्राय करायला ठेवून दिलेले आहेत। तर हे मासे आपल्याला झाकण न ठेवताच 3 ते 4 मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहे। तर एका साइडने 3 ते 4 मिनिटं फ्राय झालेले आहेत, तर आपण हे मासे पलटून घेऊयात। तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन। तर अशाच याच प्रकारे आपण दुसऱ्या साइडने 3 ते 4 मिनिटं हे फ्राय करून घेऊयात। तर हे आपले मासे दोनही साइडनी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत। हे मासे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत जर खाल्ले तर खूपच टेस्टी लागतात, पण तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता। तर मासे आपले रेडी झालेले आहेत, चला आपण सर्व करून घेऊयात।